कारण काय पडलं कसं पडलं मध्ये आधी सावरकरांची जयंती नाही आहे काही नाही आणि ही यात्रा का निघाली गेली हे पण आपल्याला सगळ्यांना माहीत पाहिजे. त्या काँग्रेसवाल्याने त्या स्वातंत्र्यवीर सावरकरांची काय विठोबना केली काय भाषणामध्ये केलं गेलं भाष्य केलं गेलं देशभर त्याचे उमसार उमटले आणि त्यानंतर काय प्रकार घडला काय झालं ते पण आधी शासनाला काय केलं तेही माहीत पडलं. पण एवढ्या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या वरती टीका करण्याचं आपण एवढे मोठे आहोत का हे पहिलं ओळखलं पाहिजे. आपण बोलताना कसं बोलायला पाहिजे तर त्या दृष्टीपासून आपण त्याच्या नकाची सर आपल्याला येणार नाही आणि त्याच्याबरोबर उच्चार करणं ते दुर्दैवी ठरतं. आज सावरकरांचा जर इतिहास बघितला तर आपण बघितलं तर काल बाबांनी सांगितलं की अंदमानला आपण जाऊन गेलो तर निश्चित आपल्याला स्वातंत्र्यवीर सावरकर काय आहे ते आपल्याला समजेल. आणि हे समजण्यासाठी मी प्रत्येकाला मी आव्हान करेन की आपण कधीही आयुष्यात एकदा तरी आपण एक अंदमानला जाऊन बघावं की ह्या लोकांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी सावरकर असतील बाकी इतर सर्व आपले गांधी पुरुष असतील त्यांनी काय काय सहन केलं काय काय यातना भोगल्या आणि त्यानंतर आपण स्वातंत्र्यात आपण आलो आहोत. आणि अशा जर एका थोर मानवासाठी जर कोण उच्चार करत असेल तर ते आम्ही सहन करणार नाही. त्यामुळं ही एक यात्रा आम्ही सावरकरांच्या सन्माननीय गौरव यात्रा आम्ही इथं आम्ही संपन्न केली. मी सगळ्यांना धन्यवाद देईन. आपण एवढ्या मोठ्या संख्येनं ग्रामीणमधून आणि शहरामधून एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सावरकर प्रेमी सगळे उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. आणि निश्चितच जिथं जिथं हिंदुत्वाला कोण बटा लावायचा प्रयत्न करेल औषध टाकेल तिथं आपली सहकार्याची भूमिका आपण आपण रस्त्यावर येणं आव्हान देणं हे काळाची गरज आहे ते आम्ही करू. एवढंच मी आपल्याला सांगतो.